नमस्कार. आता हळूहळू अश्विन संपून कार्तिक मासाची चाहूल लागेल. कविवर्य बाभू बोरकर यांनी कार्तिक मासावर एक सुंदर कविता केली आहे. ऐकूया. सजवू कार्तिक मास. सखे चल सजवू कार्तिक मास. सखे चल सजवू कार्तिक मास. चांदणे भुलले आज उन्हास. पाजळती दिवजान समझाडे. पाजळती दिवजान समझाडे. खुली नभाची रत्न कवाडे. दिशा त्यातुनी ओले त्याने. बघती सांग कुणास. सखे चल सजवू कार्तिक मास. झळझळती गवताच्या गंजी. हवेत भ्रमती चतुर किरमिजी. आहा पिसोळी पुष्प तळांसम. वाहात भिडती तृणास. चल सखे सजवू कार्तिक मास. गुरांवरी मोहरली मखमल. पालवीत जरतारी किलबिल. झुळक नदीवरली ये शीतल. लालचवी तेच मनास. सखे चल सजवू कार्तिक मास. निळे कोवळे तेथील पाणी. शिळागळे भारिती मोत्यांनी. पोहत आतुनी लता पोपटी. कवटाळीती चरणास. सखे चल सजवू कार्तिक मास. तिथे कुठेतरी दडून केवडा. पातीतून वाजवी चौघडा. करू तिथेच लखजिना अवघड. रिझवू मना नयनास. चल सखे सजवू कार्तिक मास. नवरात्रील मादक जागरण. अनंतरचे सीमोल्लंघन. त्यातूनी सखे जे मिळविले धन. दाऊ सुरललनास. चल सजवू कार्तिक मास. अंगी थडीचा फुलता मोहर. आणिक झुलता दिवे घरांवर. स्वप्ने रेखित अंधारावर. जाऊ सवे सदनास. सखे चल सजवू कार्तिक मास. बोरकरांचीच प्रसिद्ध असलेली अतिशय सुंदर अर्थपूर्ण अशी कविता. जीवन त्यांना कळले हो. जीवन त्यांना कळले हो. मी पण ज्यांचे पक्व फळापरी सहजपणाने गळले हो. जळापरी मन निर्मळ ज्यांचे. गेले तिथे मिळले हो. चराचरांचे होऊन जीवन. स्नेहासम पाजळले हो. सिंधू सम हृदयात जयांच्या. रस सगळे आकळले हो. आपतकाली अनदिनांवर. घन होऊन जे वळले हो. दुरित जयांच्या दर्शन मात्रे. मोहित होऊन जळले हो. पुण्य जयांच्या उजवाडाने. फुलले अन परिमळले हो. आत्मदळाने नक्षत्रांचे. वैभव ज्यांनी तुडिले हो. साया साविण ब्रह्म सनातन. घरीच ज्या आढळले हो. उरीच ज्या आढळले हो. जीवन त्यांना कळले हो. मी पण ज्यांचे पक्व फळापरी सहजपणाने गळले हो. जीवन त्यांना कळले हो. सर्वांना विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा.